मित्रांनो, आता आपण लोहगड केला आणि आम्ही खरं तर विसापूर करणार होतो, परंतु आता जास्त ऊन झालंय, त्यामुळे आम्ही ठरवलं की आम्ही आता एकविराला चाललो इकडे. तर खूप ट्रॅफिक आहे इथे, तर आपण जाऊया आणि एकविरा आईचं दर्शन घेऊया. बघूया आज कसं काय दर्शन होतंय आपलं, कारण इकडे गर्दी खूप आहे आणि ऊन असल्यामुळे खूप एकदम घाम येतोय. तर आता आम्ही तिघेही चाललोय एकविरा आईचं दर्शन घ्यायला. तर जाऊया. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करायला विसरू नका. चला. महाराष्ट्रात देवींची 3.5 पेठे मानली जातात. यापैकी पार्वती, यमाई, रेणुका मातेचा अवतार म्हणजे एकविरा देवी. लोणावळ्याजवळील वेहेरगाव कार्ला गडावरील आई एकविरा देवी ही एक आदिशक्ती असून एक जागृत देवस्थान म्हणून तिची ख्याती आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थानामध्ये कार्ला येथील एकविरा देवस्थानाचा समावेश आहे. इसवी सनाच्या पहिल्या शतकातील शिल्पकला आणि लेणी कलेचा उत्तम नमुना म्हणजे लोणावळ्याजवळील वेहेरगाव येथील कार्ला लेणी. या लेण्यात ऐश्वर्य असले तरी डामडौल नाही. पुणे मुंबई या 2 महानगरांच्या मध्यभागी विपुल निसर्ग संपदा, प्राचीन व ऐतिहासिक लेण्या व गडकिल्ले, भरपूर जलसाठा अशा विविध नटलेल्या मावळ तालुक्याच्या वैभवामध्ये भर टाकणारी कार्ला लेणी व एकविरा मातेचे मंदिर आहे. ही बौद्धकालीन प्राचीन लेणी असून 160 ख्रिस्तपूर्व सणाच्या अस्तित्वात आहे.
1866ला या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आल्याचे समजते. या परिसरातील देवीला वेहेरगावची यमाई, अंबामाता किंवा परशुराम माता, रेणुका असे म्हटले जाते. असं म्हणतात की पांडव जेव्हा अज्ञान वास करत होते तेव्हा त्यांना देवीने या ठिकाणी प्रत्यक्ष दर्शन दिले होते आणि त्या 5 पांडवांची परीक्षा घेण्यासाठी देवीने त्यांच्यापुढे एका रात्रीत मंदिर बनवण्याची इच्छा व्यक्त केली आणि ही इच्छा पांडवांनी पूर्ण केली. यावर देवीने खुश होऊन त्यांना वरदान दिला की जोपर्यंत तुम्ही अज्ञातवास करत असाल तोपर्यंत तुम्हाला कोणी ओळखू नाही शकणार. आगरी आणि कोळी समाजाची लोक या देवीला आपले कुलदैवत मानतात. या ठिकाणी या मातेचे मंदिर आहे. त्या ठिकाणी लोक या देवीला अनेक नावाने ओळखतात. शुल्क हे आकारले जाते. मित्रांनो, ज्यावेळेस अशा क्षेत्राला तुम्ही भेट देता त्यावेळेस तिथे स्वच्छता मात्र राखा. पण खरंच खूप भाग्यवान आहोत. हा इतिहास आपल्याला उघड्या डोळ्यांनी जाऊन तिथे प्रत्यक्षात हा पाहायला मिळतोय. इथे पाहायला मिळणारं नक्षीकाम, मूर्त्यांच्या स्वरूपात असणारे देखावे हे पाहून तुम्हाला खरोखरच खूप प्रसन्न वाटेल. पांडवकालीन लेण्यांना नक्की आपण भेट द्या. यात्रा काळात राज्याच्या विविध भागातून कोळी बांधवांसह इतर भाविक देवीच्या दर्शनासाठी आणि नवस पेडण्यासाठी येतात.
नवसाला पावणारी देवी म्हणून एकविरा आईची ख्याती आहे. चैत्र आणि आश्विन या 2 महिन्यामध्ये देवीची यात्रा भरते. या दोन्ही यात्रांना कोकणातील कोळी बांधवांसह राज्यातील लाखो भाविक देवीच्या दर्शनास व नवस फेडण्यासाठी येतात. हॅलो गायज, आजचं जे आमची ट्रेकिंग होती, आज खूप आनंद झाला मला ट्रेकिंग करून. आज मी देवेश दादासोबत होतो आणि मी पहिल्यांदा देवेश दादासोबत लोहगड अजून आई एकविराच्या दर्शनासाठी आलतो आणि मला खूप आवडलं हे. आणि मी अजून उत्सुकता हो का मी नेक्स्ट ट्रेकिंग पण करू देवेश दादासोबत. देवेश दादा काय म्हणता? येस करूया ना, नक्की करूया. छान वाटलं ना? पण हो खूप छान वाटलं. आता थोडी गर्दी होती एकविराचं दर्शन घेताना, कारण तिकडे अलाउड पण नाही आहे. आणि पांडवकालीन लेणी पण आपण पाहिली. खूप सुंदर नक्षीकाम आहे. ॲक्च्युली तिथे तिकीट आहे ना 25 रुपये? हो तिकीट होते. तर 25 रुपये आहे पर पर्सन तिकीट. तुम्ही नक्की या. चांगलं क्षेत्र आहे एकविरा आईचं. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि असंच पुन्हा एकदा आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणारच आहोत. स्वप्नील असेल, शेखर असेल, तर खूप मजा येणार आहे. तर जास्तीत जास्त सपोर्ट करा. चलो बाय, टेक केअर. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब पण करा. येस.